या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकार स्थापन झाल्यापासून फक्त 7 महिन्यात जाहिरातींसाठी शासनाच्या तिजोरीतून तब्बल 42 कोटी 44 लाख रुपये खर्च केल्याची धक्कादायक माहिती अधिकारात प्राप्त झाली आहे। राज्यातला मंत्रिमंडळ विस्तार कधी होणारच नाही आणि झाला तर नाराज आमदारांमुळे सरकार कधीही पडू शकतं, असं वक्तव्य युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी केलंय। आर्थिक देवघेवीतून आंबोली घाटात घडलेल्या सुशांत खिल्लारे यांच्या खून प्रकरणात कराड येथील आणखीन 3घांचा सहभाग असल्याचं तपासात उघड झालंय। या प्रकरणी त्यांना सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय। बेकायदेशीरपणे वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई केल्यामुळे कुडाळचे प्रशिक्षणार्थी नायब तहसीलदार यांना शिवीगाळ करून दमदाटी करणाऱ्या 7 जणांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे। आंगणेवाडी यात्रे दिवशी मेळावा घेऊन भाजपच्या नेते मंडळींनी भाविकांना मोठा त्रास दिलाय। राणेंना न विचारता भाजपनं आनंद मेळावा घेऊन त्यांना शह दिलाय, अशी टीका शिवसेनेचे आमदार वैभव नाईकांनी केली। दशावतारातील अभिनय सम्राट नितीन आसेकर यांना राष्ट्रीय नवरत्न पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आलाय। 3 राज्यस्तरीय पुरस्कारांची हॅट्रिक केल्यानंतर हा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करणारे दशावतार क्षेत्रातील ते पहिलेच कलाकार ठरले। नवनगर सिंधुदुर्ग नगरी प्राधिकरण क्षेत्रात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जिल्हा प्राधिकरणतर्फे एका संस्थेमार्फत पकड मोहीम राबवित भटक्या कुत्र्यांना पकडण्यात आलंय। राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वादंग निर्माण झालाय। यावर आमदार वैभव नाईक यांना विचारलं असता त्यांनी या वक्तव्याचा निषेध केला। वर्धा इथं झालेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात महादेई वाचवण्याबाबत ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला। चिंचवड आणि कसबा या दोन्ही विधानसभा पोटनिवडणुका बिनविरोध होण्यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय। कर्नाटकातील कलबुर्गी इथं पोलिसांनी दहशत माजवणाऱ्यांवर ओपन फायरिंग केलंय। गोळीबार करून त्याला जखमी केलंय। फजल भगवान असं त्याचं नाव आहे। मुंबईची नवी ओळख होऊ पाहणाऱ्या कोस्टल रोडला लता मंगेशकर यांचं नाव देण्यात यावं, अशी मागणी लता मंगेशकर यांच्या कुटुंबियांनी केली आहे। भगिनी उषा मंगेशकर यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे। देवापुढे कोणीही जातपात नाही, सत्य हाच ईश्वर आहे। काही पंडित धर्मग्रंथांच्या आधारे जे म्हणतात ते खोटं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय। योगगुरू बाबा रामदेव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। मुस्लिमांविरोधात केलेलं वादग्रस्त विधान त्यांना भोवलंय। जितेंद्र आव्हाड यांची जीप कापणाऱ्यास 10 लाख रुपयांचं इनाम देण्यात येईल, असं भाजप ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष कपिल दहेकर यांनी म्हटलंय। त्यामुळे एकच चर्चा सुरू झाली आहे। काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील वाद आता अत्यंत विकोपाला गेलेत। बाळासाहेब थोरात यांनी पक्षश्रेष्ठींना पत्र लिहून प्रदेशाध्यक्षांसोबत काम करणं शक्य नसल्याचं स्पष्ट केलंय। छत्रपती शिवाजी महाराज नसते तर शरद पवार समशुद्दीन, अजित पवार अझरुद्दीन आणि जितेंद्र आव्हाड जितुद्दीन झाले असते, असं म्हणत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी निशाणा साधलाय। मी चॅलेंज दिल्यानंतर सगळीच यंत्रणा कामाला लागली। ट्विटमुळे हिला दियाना हिम्मत नव्हती तर तसं सांगायचं असतं। ट्विट करून सांगण्यात काय अर्थ होता, असा टोला आदित्य ठाकरेंनी शिंदे गटाला लगावलाय। भाजप आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा पेठेत पोटनिवडणूक होत आहेत। या पोटनिवडणुकीत भाजपनं टिळक घराण्यातील व्यक्तीला उमेदवारी नाकारली। यामुळे टिळक कुटुंबियांमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलंय। अमेरिकन संशोधन संस्था हिंडनबर्गच्या अहवालाचे धक्के आजही अदानी समूहाला बसतात। आजही अदानी समूहाचे 4 शेअर्स लोअर सर्किटमध्ये आहेत, तर गौतम अदानी श्रीमंतांच्या यादीत 22व्या क्रमांकावर गेले। बिग बॉस 16ची ट्रॉफी जिंकण्याआधीच शिव ठाकरेचं नशीब उजळलंय। शिव ठाकरे बॉलिवूडचा भाईजान सलमान खानच्या आगामी सिनेमात झळकणार असल्याची माहिती समोर आली आहे। शाहरुख खान, दीपिका पदुकोण आणि जॉन अब्राहमचा स्पाय थ्रिलर चित्रपट पठाण अजूनही बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय। व्यापार विश्लेषक रमेश बाला यांच्या मते जगभरात 850 कोटींचा या चित्रपटानं व्यवसाय केलाय। सर्वोच्च न्यायालयातील 5 न्यायमूर्तींचा शपथविधी पार पडला। सरन्यायाधीश DY चंद्रचूड यांनी त्यांना शपथ दिली। सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या इशाऱ्यानंतर मोदी सरकारला नमती भूमिका घ्यावी लागली।
जर आशिया चषक 2023चं यजमानपद पाकिस्तानकडून हिसकावलं गेलं तर पाकिस्तानही विश्वचषक खेळण्यासाठी भारतात येणार नाही. पीसीबी अध्यक्षांनी बीसीसीआयचे सचिव जय शहा यांना असा इशारा दिलाय. तुर्कस्तान आणि सिरियामध्ये 7.8 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपानंतर मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाली आहे. या भूकंपात आतापर्यंत किमान 521हून अधिक जणांचा मृत्यू झाला. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.